चला. मगाशी तेच दाखवलं तुला मी. बस आता परफेक्ट बसली. सॉलिड. ही पद्धत एक नंबर आहे. बघ झुले इकडनं त्या गावात पाठवायचं असेल तर, इकडनं तिकडे पाठवायचं असेल तर झुला झुला. ते काय माहिती, तो होता सामानासाठी असेल. टायर गेला बघ त्याचा बिचाराचा. सॉरी. नाही नाही दगड नव्हता, माझं लक्षच नव्हतं. मी लक्ष माझं वेगळीकडे गेलेलं. गढूळ असं नाही रे, मातीमुळे ते तसं दिसतं. माती मिक्स होते ना. मग काम चालू असतात म्हणून तुला असे सुळसुळीत रस्ते मिळतात. नाही तर वरच्या सारखे सगळेच रस्ते झाले असते. हा मग खणून ठेवतात आणि 15 दिवस खणूनच ठेवलेलं असतं. दोन तिथे एकाने दाखवलं ना, हाताने उकडून रस्ता दाखवत होता. हे माती पण कसे साफ करायला ठेवले आहेत बघ सगळ्यांना. ती लोक पण हा काय म्हणते, हा माहिती आहे मला, ते क्लीन करत राहतात. हे असे मध्ये मध्ये पडत राहतात, ते क्लीन करत राहतात. काय माहिती, देवीचं मंदिर आहे. महादेव, जय महादेव, हर हर महादेव. ए सुमो आला आता इकडनं कुठे आहे ते बघा बाबा. घेऊ सुमोच्या पुढे आहे तेव्हा सुमो. किती किलोमीटर आहे अजून? ही बघ टोळी चालली आहे. कुठे गटारात बुडून आली काय माहिती आहे. बघ गटाराच्या पाण्यात बुडालेला पहिला. सुमो साठी वरती ते गाव आहे ना, ते सुमो गाव आहे. टाटा सुमो जो रेसलर होता ना, कळलं काय? हा त्याच्याने ते गाव बांधलंय.
अरे खरं सांगतो तर तुला खोटं वाटतं. हा मग गोळी घेऊन टाक ना रूम वर गेल्यावर सर्दीची. हा बघ मित्र उभा आहे मध्येच एकटाच. नाही हलणार मी, जा तुला काय करायचं ते कर. ती सर्दी तापाचीच गोळी आहे. ती पांढरीवाली गोळी आहे ना, ती सर्दी आणि तापासाठी आहे. गिंबल काढ ना मधू. ये बस गिंबल चालूच ठेवते. हा घे चालू या. चलो खूप त्रास देतो ना तुला उतरवून, आणि मजा करायला आलोय ना पोपडी. ए बघ एकटच खुळ. कुत्र नव्हतं, गाढ होता. हे बघ दुसरा त्याचा मित्र इथे आहे. हे तेव्हा मारा मारा करतात तेव्हा दिसलं का. आपण आलो म्हणून त्याच्या मारा मारा थांबल्या. करा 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 बिंदास. हे बा हे दगड पडलेले आहेत, दिसले. हे बा हे बा
ते बिचारे बसलेले असायचे, तू म्हणायची चोच मारायला येतात. त्या ब्रिज कडनं घेऊ बघा कुठे आहे ते, तुझ्या मॅपवर टाकलंय का? उधर बंद कर पहले कॅमेरा.